दुपारचे 3:30-4 वाजले आहे. 10वीच्या बोर्ड परीक्षेचा शेवटचा पेपर सुरू आहे. काही मिनिटात पेपर संपणार, सुट्ट्या सुरू होणार. त्यामुळे मुलांच्या आणि पालकांच्या मनात एक वेगळाच आनंद आहे. पण त्याच वेळी उल्हासनगरच्या एका शाळेत असा एक भयानक प्रकार घडतो, ज्याने केवळ ती शाळाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून जातो. भर वर्गात शिक्षकांच्या आणि मित्रांच्या डोळ्यांदेखत एका 16 वर्षाच्या निष्पाप मुलीला जिवंत जाळलं जातं. टाचणी पडली तरी आवाज येईल इतकी कडकडीत शांतता संपूर्ण शहरात पसरते. ही गोष्ट आहे 1990 मधील रिंकू पाटील हत्याकांडाची. आज 35 वर्षांनंतरही ही घटना आठवली तरी अंगावर काटा उभा राहतो. नक्की काय घडलं होतं त्या दिवशी, चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. ही गोष्ट आहे 1990च्या काळातील, जेव्हा आजच्यासारखं मोबाईल, मेसेज किंवा सोशल मीडियाचं जग नव्हतं. लोकसंवाद आणि जीवन हे अत्यंत साधं होतं. उल्हासनगर 4 मधील एका मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारी रिंकू पाटील ही फक्त 16 वर्षाची मुलगी होती. रिंकू ही सेंचुरी रियॉन हायस्कूल या शाळेची 10वीची नियमित विद्यार्थिनी होती. ती अभ्यासात अत्यंत हुशार, शांत स्वभावाची आणि भविष्याची सुंदर स्वप्न पाहणारी मुलगी होती. परंतु तिची ही शांत आणि आनंदी दिनचर्या एका विकृत नजरेमुळे उद्ध्वस्त होणार होती. उल्हासनगर परिसरात राहणाऱ्या हरेश पटेल नावाच्या 22 वर्षाच्या तरुणाची नजर रिंकूवर पडली. हरेश हा स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या मुलांच्या सहवासात राहणारा तरुण होता. त्याच्या सोबत तुळशीदास भानुशाली, अनुप वर्मा, अशोक वाघ, प्रकाश भालेराव आणि जितेंद्र कोडी यांसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांची टोळी होती. हरेश पटेलच्या मनात रिंकू बद्दल एकतर्फी विकृत अट्रॅक्शन निर्माण झालं होतं. तो रोज तिच्या शाळेबाहेर उभा राहायचा, रस्त्यात तिचा पाठलाग करायचा, तिला अडवून तिच्याशी बोलण्यासाठी आणि मैत्री करण्यासाठी दबाव आणायचा. परंतु रिंकू पाटीलने त्याच्या या विकृत वर्तनाला कधीही दाद दिली नाही. तिने त्याला अत्यंत स्पष्ट आणि ठाम शब्दांत नकार दिला. तिला कोणत्याही प्रकारच्या भानगडीत न पडता केवळ आपल्या अभ्यासावर आणि 10वी बोर्डाच्या निकालावर लक्ष केंद्रित करायचं होतं. पण हरीश पटेलच्या इगोला 16 वर्षाच्या एका मुलीने दिलेला हा नकार सहन झाला नाही. जर ती माझी होऊ शकत नाही तर ती कोणाचीच होणार नाही. या ऑब्सेशन आणि विकृत मानसिकतेने त्याच्या विचारांवर पूर्ण ताबा मिळवला होता. सुडाने आंधळा झालेला हरीश पटेलने आपल्या साथीदारांसोबत असा प्लॅन तयार केला, ज्याने माणुसकीच्या आणि अमानुषतेच्या सर्व सीमा ओलांडल्या. पुढे जे घडलं तो फक्त एक गुन्हा नव्हता, तर महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या सर्वात भीषण हत्याकांडांपैकी एक होता. दिवस उजाडला 30 मार्च 1990, इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा शेवटचा दिवस. रिंकू पाटील ही सेंचुरियन हायस्कूलची विद्यार्थी असली तरी तिचे SSC बोर्डाचे एक्झाम सेंटर हे उल्हासनगर 4 मधील सेट PM कोठारी हायस्कूल येथे आले होते. दुपारी 3:30च्या सुमारास सर्व विद्यार्थी शेवटचा पेपर अत्यंत एकाग्रतेने लिहित होते. परीक्षा केंद्राच्या सुरक्षेसाठी बाहेर 2 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. तितक्यात परीक्षा केंद्राच्या मुख्य दारावर मोठा गोंधळ सुरू झाला. हरीश पटेल हा एकटा आला नव्हता, तो त्याच्या पूर्ण टोळीसह तिथे पोहोचला होता. त्याच्या सोबत तुळशीदास भानुशाली, अनुप वर्मा, अशोक वाघ आणि इतर साथीदार होते. त्यांच्या हातात धारदार तलवारी, एक पिस्तूल आणि पेट्रोलने भरलेला एक कॅन होता. सुरक्षेसाठी बाहेर तैनात असलेल्या 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण या शस्त्रांनी सज्ज असलेल्या टोळीने त्या पोलिसांवर हल्ला केला आणि त्यांना बाजूला फेकून दिले. सुरक्षेची भिंत कोसळली होती. आता ही टोळी थेट त्या वर्गाच्या दिशेने धावली जिथे रिंकू पाटील आपला पेपर लिहित होती. हरीश पटेल वर्गात आला. हातात तलवारी आणि पिस्तूल पाहून वर्गातील शिक्षक आणि विद्यार्थी भयभीत झाले. हरीश आणि त्याच्या साथीदारांनी शस्त्रांचा धाक दाखवत ओरडून सांगितलं, जीव वाचवायचा असेल तर सगळे बाहेर पडा. शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे हात पाय भीतीने थरथरू लागले. निष्पाप मुले जीव मुठीत धरून वर्गात बाहेर पडाली. संपूर्ण वर्ग रिकामा झाला, पण एक मुलगी बाहेर पडू शकली नाही आणि ती होती रिंकू पाटील. सर्व विद्यार्थी बाहेर पडताच तुळशीदास भानुशाली, अनुप वर्मा आणि अशोक वाघ यांनी वर्गाच्या मुख्य दारावर हातात तलवारी घेऊन पहारा दिला. वर्गाची दारे आणि खिडक्या आतून घट्ट बंद करण्यात आल्या. वर्गात एकटी उरलेली 16 वर्षाची रिंकू अत्यंत भयभीत झाली होती. हरीशने त्याच्या हातातील पेट्रोलचा कॅन थेट रिंकूच्या अंगावर रिकामा करण्यास सुरुवात केली. पेट्रोलचा दर्प आणि अंगावर पडणाऱ्या द्रवामुळे रिंकू आक्रोशाने किंचाळू लागली. कुणीतरी मला वाचवा, बाबा मला वाचवा. तिचा आक्रोश संपूर्ण शाळेच्या इमारतीमध्ये घुमत होता. बाहेर शेकडो लोक जमा झाले होते, पण दारावर तलवारी घेऊन उभ्या असलेल्या गुंडांमुळे आणि आतून बंद असलेल्या दारामुळे एकाचीही आत घुसून रिंकूला वाचवण्याची हिंमत झाली नाही. पेट्रोल ओतल्यानंतर हरीशने खिशातून काडीपेटी काढली, एक काडी पेटवली आणि थेट रिंकूच्या अंगावर फेकून दिली. काही क्षणातच आगीच्या भयंकर ज्वालांनी 16 वर्षाच्या रिंकूला वेढलं. ती आगीत तळफळत होती. खिडकीतून धूर बाहेर येत होता. आगीत होरपळतानाही तिचे आर्त शब्द खिडकी बाहेर ऐकू येत होते.
हरेश, तू असं का केलंस? मी तुझं काय बिघडवलं होतं? आई, बाबा, मला वाचवा. काही मिनिटातच तिच्या किंकाळ्या थांबल्या आणि धगधगत्या आगीत रिंकूचं आयुष्य कायमचं संपलं. आपला विकृत सूड पूर्ण केल्यानंतर हरेश पटेल, तुळशीदास भानुशाली आणि त्याचे साथीदार शस्त्रांचा धाक दाखवत गर्दीतून सहज पसार झाले. गुन्हेगार निघून गेल्यानंतर काही वेळाने वर्गाचे दार उघडण्यात आले, पण आज जे दृश्य होते ते पाहण्याची ताकद कोणामध्येही नव्हती. वर्गाच्या कोपऱ्यात फक्त जळालेले अवशेष शिल्लक उरले होते. बातमी वाऱ्यासारखी पसरली. रिंकूच्या आई वडिलांनी जीवांच्या आकांताने शाळेच्या दिशेने धाव घेतली. आपल्या पोटच्या गोळ्याची ही अवस्था पाहून आईच्या अंगातील संपूर्ण त्राण निघून गेला. त्या जागेत कोसळल्या. वडिलांना आपल्या लाडक्या लेकीचा चेहरा पाहायचा होता, पण मृतदेहाची अवस्था इतकी भयानक होती की पोलिसांना त्यांना आत जाण्यापासून रोखले. हताश झालेल्या वडिलांनी पोलिसांशी वाद घातला. परिस्थिती इतकी बिघडली होती की जमाव पोलिसांवर चालून जाण्याच्या बेतात होता. शेवटी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून रिंकूचे अवशेष पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. 31 मार्च 1990. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रत्येक प्रमुख वृत्तपत्राची मुख्य बातमी हीच होती. उल्हासनगर मध्ये परीक्षा केंद्रात 10वीच्या विद्यार्थिनीला जिवंत जाळले. या घटनेच्या निषेधार्थ उल्हासनगर शहरामध्ये सलग 3 दिवस कडकडीत बंद पाळण्यात आला. या एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील पालकांच्या मनात आपल्या मुलीच्या सुरक्षेबद्दल अशी प्रचंड भीती निर्माण केली, जी पुढे कित्येक वर्ष कायम होती. आई वडिलांनी आपल्या मुलींना एकटे शाळेत किंवा कॉलेजमध्ये पाठवणं बंद केलं. पालक स्वतः मुलींना सोडायला आणि आणायला जात असत. मुलांशी बोलणे तर दूरच, पण रस्त्यावरून चालताना कोणाकडे पाहणे सुद्धा मुलींसाठी धोक्याचं मानलं जाऊ लागलं होतं. लोकांमध्ये प्रचंड संताप होता. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार आणि गृहमंत्री अरुण मेहता यांच्यावर गुन्हेगारांना पकडण्यासाठी प्रचंड राजकीय व सामाजिक दबाव आला. पोलीस यंत्रणा आरोपींच्या शोधात रात्रदिवस एक करू लागली. घटना घडल्यानंतर उल्हासनगर पोलिसांनी तत्काळ विशेष पथके तयार केली आणि आरोपींची नाकेबंदी सुरू केली. पण या प्रकरणातील मुख्य आरोपी हरेश पटेल कुठे होता? पोलीस संपूर्ण राज्यात त्याचा शोध घेत होते, परंतु घटनेनंतर काही दिवसांतच एक धक्कादायक बातमी समोर आली. पोलिसांच्या अटकेच्या भीतीने आणि चौफेर कोंडीमुळे मुख्य आरोपी हरेश पटेल यांनी डोंबिवली आणि कोपर रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या रेल्वे खाली उडी मारून आत्महत्या केली. मुख्य आरोपीचा मृत्यू झाल्यामुळे त्याच्यावरील कायदेशीर खटला तिथेच बंद झाला. परंतु या गुन्ह्यात त्याला थेट मदत करणाऱ्या आणि दारावर पहारा देणाऱ्या त्याच्या साथीदारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यामुळे तुळशीदास भानुशाली, अनुप वर्मा, अशोक वाघ आणि इतर सह आरोपींचा समावेश होता. कल्याण सत्र न्यायालयात या खटल्याची सुनावणी झाली. सुरुवातीला सत्र न्यायालयाने या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सह आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली होती. परंतु पुढे मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात झालेल्या कायदेशीर युक्तिवादानंतर मुख्य सूत्रधार हरेश पटेलचा आधीच मृत्यू झाल्यामुळे आणि सह आरोपींच्या गुन्ह्यातील प्रत्यक्ष भूमिकेचा विचार करून त्यांची फाशीची शिक्षा जन्मठेपेत रूपांतरित करण्यात आली. रिंकू पाटील जळी कांड ही घटना इतकी क्रूर आणि सुन्न करणारी होती की या घटनेनंतर महाराष्ट्र शासनाला आपल्या कैद्यांच्या मुदतपूर्व सुटकेच्या नियमावलीत मोठा बदल करावा लागला. 1992 मध्ये कॅटेगरी 1E नावाचा एक नवा आणि अत्यंत कडक नियम लागू करण्यात आला. या नियमानुसार महिला किंवा बालकांवर अत्यंत विकृत अत्याचारातून किंवा क्रूरतेने हत्या करणाऱ्या दोषींना आयुष्यात कधीही लवकर सुटका मिळणार नाही आणि त्यांना किमान 28 वर्षे तुरुंगातच राहावे लागेल, अशी ऐतिहासिक तरतूद करण्यात आली. त्यासोबत या घटनेनंतर राज्यातील सर्व शाळा आणि परीक्षा केंद्राच्या बाहेर SSC व HSC बोर्ड परीक्षा दरम्यान पोलीस बंदोबस्त तैनात करणे अनिवार्य करण्यात आले. आज या दुर्दैवी घटनेला 35हून अधिक वर्षे उलटून गेली आहे. काळाच्या ओघात उल्हासनगर शहर बदललं, पिढ्या बदलल्या, पण 1990च्या त्या काळात ज्यांनी ही घटना प्रत्यक्ष अनुभवली किंवा ऐकली त्या पालकांच्या आणि तत्कालीन विद्यार्थ्यांच्या मनातील भीती आजही पूर्णपणे मिटलेली नाही. अखेर कोणताही दोष नसलेल्या एका निष्पाप 16 वर्षाच्या मुलीचा जीव केवळ एका व्यक्तीच्या विकृत अहंकाराचा आणि एकतर्फी वेडाचा बळी ठरला. तुम्ही जर त्या काळात उल्हासनगर किंवा आसपासच्या परिसरात राहत असाल तर या घटनेबद्दलच्या तुमच्या आठवणी कमेंट मध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सप्त मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर इथपर्यंत आला असाल तर हा व्हिडिओ पण नक्की पहा.